एडिट कर। नमस्कार, मी भाग्यश्री भास किचन अँड ट्रॅव्हल ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत करते। आज 25 नोव्हेंबर, सकाळचे वाजले 9:30 आणि आम्ही निघालो भंडारदराच्या दिशेने, जिथे आज मी तुम्हालाही घेऊन जाणार आहे। चला तर मग। आता आम्ही आलो श्री दत्त स्नॅक्स येथे ब्रेकफास्ट साठी। दोघं मिसळपाव आणि कांदा भजी खाणार। सावरीने आधीच डिक्लेअर केलं होतं की मी इथे वडापावच खाणार। इकडचा वडापाव ऑसम असतो। ब्रेकफास्ट करून निघालो पुढच्या प्रवासासाठी। कसे रॉंगवेने येत आहेत बघा। हा नाशिककडे जाणारा कसारा घाट आहे। या घाटामध्ये वाहन चालवताना विशेष काळजी घ्या, कारण वन वे असून सुद्धा बरीचशी वाहने रॉंगवेने येताना दिसतात। भंडारदऱ्यासाठी टर्न घेतलाय। तर वाटेत असताना आमच्या बहिणीचा कॉल आला। ती काही महिन्यांपूर्वी इथे येऊन गेली होती। तुला तिथे चालली आहेस तर काही खाऊ लहान मुलांसाठी घेऊन जा आठवणीने। तिथे आदिवासी लहान मुलं असतात जे असे बाहेरून गाडी आली की त्यांच्या पाठीपाठी असे चालतात। त्यांना खूप अप्रूप वाटतं की कोण आलंय, काय आपल्याला काय खाऊ आणलंय का काय म्हणून। तर त्यांच्यासाठी आम्ही काही खाऊ घेण्यासाठी आता इथे थांबलोय। कळसुबाई प्रवेशद्वार, शिखराचा प्रवेशद्वार मस्त। आधी एक टर्न बघितला तुम्ही त्या दुकानदाराला विचार। 1646 मीटर म्हणजे तुमच्या पूर्ण पीक दिसतंय वरचं। पूर्ण म्हणजे झेंडा लावलाय बघ त्या दिसते वरती। झेंडा कुठे? ते एक असं हे दिसतंय बघ ना सर, वरती असं हे आलाय, निमुळत झालेलं आहे। हा तिथे टॉपला झेंडा आहे। हा दिसला, लाईट आहे। हे केलं ना रेकॉर्ड आणि असंच करून वरती जायचं होतं। केलं झालं हो। यप। आणि मध्ये एक मस्त शेत बघितलंय आणि आता तिथे थांबलोय। झेंडू आहे, मस्त रंग आहे अगदी। आणखीन पण आहे पुढे।
सुंदर कलर आहे. आजोबा तुमचं शेत आहे? आता काय झेंडूचा सीझन आहे का? मस्त रंग आहे. आता हे एडिट करायला मजा आली. पण ते पडलेलं काय झालं, तू पडली म्हणून माझं ना असं झालं, तुला पकडायला स्टॉप नाही झालं. मी आता भंडारदरा धरणावर आलेलो आहोत. दुपारचे 41 झालेत. पकायला मस्त आहे ना. खाली उतरायचं. गेल्यावर तू डायरेक्ट दगडांवर उभा राहशील. ती दगड आहे. स्टे साठी आल्यावरती छान आहे. संध्याकाळी मस्त इथे येऊन बसायचं. शिखर त्याच्यानंतर इकडे पुढे गेलं ना त्या साईडला कोकण काढायचं दरी खाली. तिथे पुढे गेलं तर मग तुम्हाला एक अमृतेश्वर रतनगड किल्ला, तर तो ट्रेकिंगच आहे तिकडे बंद आहे. त्याच्यानंतर इकडे म्हणजे सगळं धरणाचा म्हणजे पासारा डॅमची भिंत इकडे पुढे. हा ती बघितली येताना. खालून चालेल तिथनं झालं. नदी कुठली बोलला ती? ही लेक आर्थर लेक आर्थर लेक. प्रवरा नदी. प्रवरा रिव्हर त्याचं उभं स्थान आहे. अच्छा. जवळजवळ पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आहेत. जमीन मग 12 महिन्यामध्ये ते बघ ना, इट्स व्हाईट, इट्स ट्रान्सपरंट. यू कॅन सी द बॉटम. You go ahead, it's becoming darker, it's becoming more greener. That's why it is deep there. Just like tick. Sweet. And then you have to swim all the way to. बॉटल दे. पडेल ना तू परत. कारण की मी पडल्याचा चष्माच घालते मला. इथे डॅम जवळ राहण्याची पण सोय आणि मस्त जेवण देखील उपलब्ध होतं. तसेच MTDC ची सुद्धा राहण्याची सोय आहे इथे. तुम्ही तिकडे पोहोचलात की मला आवाज द्या, मग मी येते. धरणाचं ओव्हरफ्लो झालेलं पाणी पडते इथे. सावलीची हा संध्याकाळी तिथे थंड लागतं वाटते बघ ना ते काळं झालंय.
कमी भाषेत तर नाही पण आम्ही चाललोय रंधा फॉलला, पावसात धबधबा. निसर्ग रम्याच्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. चला जाऊया. मोरफोडा माता मंदिर मध्ये. मंदिरामध्ये रेकॉर्डिंगसाठी आणि फोटोसाठी अलाउड नव्हतं. ते कसं मस्त खड्ड्यात ते खूप छान परिसर आहे. अगदी पिकनिकसाठी मस्त आहे. बसण्याची वगैरे पण सोय आहे, जेवणाची सोय आहे इथे. म्हणजे तुम्ही जर जेवण आणलं असेल स्वतःचं, तिथे बसून तुम्ही खाऊ शकता. हा सगळाच रंधा फॉलचाच परिसर आहे. हे मगाशी आपण तिथे देवळात गेलो होतो, देवीचं मंदिर. पावसाळ्याचं दृश्य आणखीन छान असतं. इकडे इथे पाणी साचलेलं असतं. हे पाणी मस्त आहे पाणकोंबडी आहे. मी जात नाही सर. हायलाइटचं ते मिक्सर तोड लावतं. हो, थांबायचं. उसरस मिळेल का तिकडे? आम्हा रस्ता कुठे जातो? गोटी ना, हायवेला जायला डायरेक्ट असाच रस्ता आहे. थँक्यू. असं नाही बरं, आभारी आहे. भंडारावरनं निघालो, साधारण 4 वाजता खालती आलो. प्रचंड भूक लागली होती. बरेच हॉटेल शोधली पण कुठे काही मिळत नव्हतं. एका ठिकाणी आम्ही ओम साई म्हणून आहे, तिथे थांबलो. अतिशय मस्त साधंसंच हॉटेल आहे पण खूप मस्त फूड आहे.